जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा। निवडणुकीच्या काळात ज्या मिंदे गटामध्ये प्रवेश केलेले निलेश राणे आज दहशतवाद वैभव नाईक करतात अशा प्रकारचे बॅनर आपल्या ट्विटरवर किंवा अन्य ठिकाणी फिरवत आहेत। खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशतवादाचा मुद्दा हा राणेंनी मूर्जित आणला आहे। राणेंनी या दहशतवादाला या जिल्ह्यात दहशत निर्माण केलेली आहे। राणेंसोबत त्यावेळी होतो हे आम्ही बघितलेलं आहे। त्यामुळे आता निलेश राणे या आपल्या निवडणुकीमध्ये वैभव नाईक लोकांना दम देत आहेत, वैभव नाईक काही कारखानदारांना दम देत आहेत, व्यापाऱ्यांना दम देत आहेत, नागरिकांना दम देत आहेत। त्यांना 20 तारखेनंतर बघतो। वैभव नाईकांनी अशा प्रकारचा कोणाला दम दिला असेल आणि कोणाला काय झालं असेल त्याची स्टेटमेंट आपण कधी पण लावा। पण निलेश राणे जो दहशतवादाचा मुद्दा घेऊन पुढे येत आहेत त्या निलेश राणेंनी सांगावं की कणकवलीतल्या वकिलाची गाडी कोणी जाळली। निलेश राणेंनी सांगावं ज्या असलेल्या शोरूम समोर गाड्या ज्या होंडा शोरूमच्या गाड्या कोणी जाळल्या। निलेश राणेंनी ते पण सांगावं की रमेश गोयकर कोणी गायब केला। निलेश राणेंनी ते पण सांगावं की मंचेकरचं काय झालं। एवढंच नव्हे तर स्वतःचे काका ज्यांचा मृत्यू झाला तो अंकुश राणेचं काय झालं हे निलेश राणे सांगावं। मग दहशतवादावरती निलेश राणेंनी बोलावं। आज निलेश राणे दहशतवादावर बोलत असताना जी आज आम्ही बघितलेली जी गुहागरची सभा त्या सभेमधले सर्व दूरचित्रवाणीतून बघितल्यानंतर कशा प्रकारच्या एका व्यासपीठावरून निर्लज्जपणे अशा प्रकारच्या शिव्या देणे आणि निर्लज्जपणे अशा प्रकारच्या धमक्या देणे हे व्यासपीठावर आम्ही बघितलेलं आहे, जनतेने बघितलं आहे, जनतेने ऐकलेलं आहे। वैभव नाईकांनी अशा प्रकारची कोणाला धमकी दिली काय दिली अशा प्रकारे सांगा। हा मात्र बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून तुमच्या आलेल्या उत्तराला कार्य वैभव नाईकांनी अनेक वेळा केलेलं आहे आणि शिवसैनिकांनी केलेलं आहे, आम्ही पण केलेलं आहे। त्यामुळे तुम्ही दहशतवादाचा मुद्दा किंवा तुम्ही लोकांना दहशतवाद सांगून ते लोकांना पटणार नाही। तुम्ही आजही मिंदे गटात आलात आणि ते मोदीजी का परिवार हे जे आपल्या ट्विटर अकाउंटवरचं काढायला विसरलाय ते काढा। कारण आता तुम्ही शिंदेमध्ये आलात, शिंदेच्या शिवसेनेमध्ये आलात, त्या मिंद्यांच्या शिवसेनेमध्ये आलात। त्यामुळे आज तुम्ही अशा प्रकारचा जो ट्विटरवर ठेवलेला आहे ते काढा। एवढंच नव्हे तर राणे त्यांच्या वडिलांनीच एका दूरचित्रवाणीला आपण मुलाखत देताना सांगितलं की माझ्या कार्यावरती मुलांना निवडून आणा। म्हणजे एक मुलगा खासदार होता, एक मुलगा 2 वेळा आमदार होता, त्यांचं कार्य शून्य हे नारायण यांनी सर्टिफिकेट त्या मुलाखतीतून दिलेलं आहे। त्यामुळे आज ही जी दोन्ही मुलं आज स्वतः मिळण्यासाठी जे राणे या फुटल्यानंतर बाळासाहेब धृतराष्ट्र आहेत म्हणत होते ते आता धृतराष्ट्र कोण आहे ते आता जनतेने बघावं की आपल्या मुलांसाठी काय काय करू शकतो वडील ते बघा आणि बाळासाहेबांना धृतराष्ट्र म्हणताना आपल्या स्वतःकडे बोट दाखवा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।